श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला काळ्या वाटाण्याचा सांबार मोड आलेले कसे करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे बघा, काळे वाटाणे आहे ते उकडून ठेवले. मी एक कांदा घातला बारका छोटा आडवा कापून याच्यामध्ये, आणि हे उकडून ठेवले. याला मोड आलेले आहेत. ते काळे वाटाणे. हे खोबरं, ओलं खोबरं ते भाजायचं आहे. हा उभा कांदा चिरलेला आहे तो पण भाजायचा आहे. हे तेल फोडणीसाठी आणि भाजण्यासाठी. हिंग, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद आणि चवीसाठी मीठ आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि थोडीशी साखर. एवढं साहित्य आहे. तर 2 चमचे तेल टाकूया ह्याच्यामध्ये कांदा आणि खोबरा भाजण्यासाठी. बस 2च चमचे तेल. आता तापलं आहे. आता कांदा घालते भाजायला. खोबरा कांदा भाजलाय. आता खोबरं घालायचं आहे. हे भाजून झालं. खोबरं भाजताना मी गॅस फासट ठेवलेला, जरा मध्ये थोडासा बारीक केला. आता फासच. आता गॅस मी बंद करते. खोबरं भाजलंय. आता खोबरा कांदा भाजून झालाय. आता आमटेन मग नंतर वाटण लावून घ्यायचं. आता हे फोडणीला घालून घेते आणि बारीक गॅस करून ठेवते तोपर्यंत. आणि हे ना थोडे मिक्सरला लावायचे आहेत मला वाटाणे. आणि हे आता घालणार फोडणीमध्ये, फोडणी देणार त्यावेळी. आणि हे खोबरं लावून झालं काय वरती ते घालणार आहे. खोबरं लावून झालं का? बारीक केलं ना खोबरं का थोडंसं ते टाकून एकदा फिरवून घ्यायचं. आता फोडणीला घालते. गॅस थोडा बारीक करते. 3-4 चमचे तरी घालायला पाहिजे ते. तेल जरा तापू देते. कढीपत्ता थोडा बारीक करून टाकते. बाकी याच्यामध्ये काय नाही. तुम्हाला हवी असेल तर आला लसणाची पेस्ट पण तुम्ही घालू शकतात, पण आम्ही नाही घालत म्हणून मी नाही. कढीपत्ता तडतडलाय. आता हिंग घालते अर्धा चमचा. हा नुसता गरम मसाला आहे, अर्धा चमचा घालते. आणि आता याच्यावर थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचा. आणि मालवणी मसाला माझा तिखट आहे ना, म्हणून मी ह्याच्यामध्ये अर्धा घालणार आहे, अर्धा चमचा. आणि वाटणामध्ये अर्धा घालणार आहे. बघा, म्हणजे कसं भाजतो ना तो चांगला, जरा लालपणा येतो जरा. हे आता फोडणी घातलेली आहे वाटाणे. ते चांगले आता हे झालेत, कळलं आहे त्याला. हे वाटण ओतायचं. हे बघा, हे वाटाणे मी बारीक करून ह्याच्यामध्ये घेतले, तुम्हाला दाखवलेले ते वाटायला ठेवलेले ते. त्याच्यामुळे का सांबाराला चांगली टेस्ट येते आणि चांगलं जरा दाटपणा येतो. हे वाटण आहे खोबऱ्याचं. मग वेगळं वेगळं वाटण म्हणजे दाखवण्यासाठी मी हे केलं, नाही तर मी एकत्रच लावते. आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करते. तर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं आपण घालायचं. तर हे पण घालते ह्याच्यामध्ये. हे वाटाणे बारीक करून ठेवले. हे बघा, आता हे सगळं धुवून घेऊया आपण. जेवढं आपल्याला पाणी पाहिजे ना तेवढं चालू ठेवून पूर्ण असं धुवून घ्यायचा. हे सगळं याच्यामध्ये घालून धुवा. हे बघा, ओतलं पाणी. अजून एकदा धुवून टाकूया. आणि आता थोडीशी याच्यामध्ये चवीपुरती साखर टाकूया. साखर आज मी लास्टला घालते का ते सांबार आहे ना, जाड. हे जाडच झालं आहे अजून. आणि मगाशी मी शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं,
ते आता चवीप्रमाणे आता मीठ घालायचं याच्यामध्ये. थोडं वाटाणे शिजवताना मी थोडंसं मीठ घातलेलं आणि थोडंसं तेल टाकलेलं, म्हणजे वाटाणे शिजतात चांगले, काळे वाटाणे. एवढं असं पातळ करायचं आहे. आणि आता थोडंसं आता मी साखर टाकते, अर्धा चमचा साखर टाकते, म्हणजे याच्यामुळे चव येते. लास्टला घातली, आज मी फोडणीवर नाही टाकली. आणि आता चवीपुरतं मीठ घालते. आता हे चवीपुरतं मीठ घालते. पहिलं घातलेलं आहे थोडंसं, म्हणून मी आता थोडंसं घालते चवीपुरतं, बस. आता रेडी. कड आला ना, आता फास्ट करते गॅस जरा. आता ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.